सह्याद्री बॉईज वर्सेस वाघजाई होडेवाडी. समीर दादा समीर इकडे एक मिनिट कोण राहिलाय काय बघ तेवढाच राहिला. सलामी देण्यासाठी येतोय. अर्थात या सामन्याची सुरुवात करण्यासाठी ही जोडी मैदानामध्ये दाखल होते. स्ट्राईक साठी असणार आहे तो नितेश शिर्के. मित्रांनो, नितेश शिर्केचा पराक्रम आपण 1 महिन्यापूर्वी पाहिलेला आहे, जो कुट्रेच्या क्रीडांगणावर अशाच प्रकारचे कुट्रे कुचांबे जिल्हा परिषद गटामार्फत जी स्पर्धा झाली शिवसेनेच्या वतीने, अतिशय देखण्या स्पर्धेमध्ये नितेशने परफॉर्मन्स केला होता. जबरदस्त दमदार बॅटिंगचं प्रदर्शन. आणि या वेळेला मात्र आपण पाहतोय धुवाधार फलंदाजीचा नमुना. पहिल्या चेंडूवरती जोरदार प्रहार, चौकार वसूल केला जातोय. 4 धावांनी संघाची धावसंख्या श्री गणेशा केला जातोय. पहिलं षटक प्रगती पथावर असताना पहिलं षटक घेऊन येतोय तो सह्याद्री बॉईज कडून. गोलंदाज कोण आहे? काय डॉट पे या ठिकाणी आता मात्र डॉट बॉल आहे ना, डॉट बॉल असणार आहे. नितेश, नियमावली सर्वांना समजलेली आहे. मित्रांनो, आता मात्र जोरदार प्रहार केला जातोय आणि चौकार वसूल केला जातोय. पहिला चेंडू निर्धाव गेल्यानंतर आता मात्र त्याच्यावर प्रहार चढवला जातोय. पहिलं षटक या ठिकाणी चालू असताना या वेळेला मात्र जखडून ठेवले. एक चांगल्या प्रकारचा चेंडू फेकण्यात यश मिळतंय ते गोलंदाजाला. पुढील चेंडू
हो, या वेळेला मात्र जबरदस्त चेंडू होता, जो चेंडू वागसाईच्या नितेशला मात्र नीटचा समजत नाहीये. पहिलं षटक चालू असताना आपण पाहतो या ठिकाणी धावसंख्या होती आहे ती बिनबाद 4. विचार मंथन करून टाकलेला चेंडू, पण या चेंडूवरती प्रहार होतो, चेंडू जातो सीमा पार, पुन्हा एकदा 4 धावा वसूल केल्या जात आहेत. कुठल्या जात आहेत? धावसंख्या होती आहे ती 8. नितेश शिर्केला तसं म्हटलं तर जखडून ठेवणं खूप कठीण आहे. एक धुवाधार फलंदाजीसाठी जाणला जातो, मानला जातो, एक मशहूर असणारा असा हा अष्टपैलू खेळाडू आहे. आणि समोर मात्र या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण असताना सुद्धा जोरदार फटकेबाजी केली जाते. पहिलं षटक चालू असताना आपण पाहतोय 8 धावसंख्या होती. पुढील चेंडू, या वेळेला मात्र चेंडू वाईड चेंडू घोषित केला. अवांतर जाणारा चेंडू, स्क्वायर जाणारा चेंडू, एक अवांतर धाव वाढणार आहे. धावसंख्या होती ती 9. पहिलं षटक चालू असताना आपल्या वैयक्तिक कोट्यातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार. या वेळेला मात्र नितेशला चेंडू नीटचा खेळता येत नाहीये. आता मात्र एक समाधानकारक चेंडू फेकला जातोय आणि षटक संपल्याची खूण आमच्या बाजूने येते. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 9. विनायकनं 9 धावा दिल्या आणि आता मात्र नवीन गोलंदाज येतोय तो मयूर. धावांवर अंकुश मिळवणं गरजेचं आहे. याआधी दीपज्योती कम्प्युटर्स या संघानं 29 मर्यादित धावांवरती आपण पाहिलं एक जोरदार सामना, एक जबरदस्त सनसणीत विकेट काढला जातोय आणि निश्चितच एक महत्वपूर्ण मोहरा गारद केला जातोय. आणि जागा घेण्यासाठी येतोय धुवाधार फलंदाजीसाठी जाणणारा मानणारा असा शंकर. नाद करायचं नाही. शंकर मैदानात आल्यानंतर एक वातावरण निर्माण केलंच गेलंय मित्रांनो, ज्याची फटकेबाजी आपण जाणू नये. पण आज या क्रीडांगणावर शंकरच्या कडून कशा प्रकारची फलंदाजी होते, एक धावांचा डोंगर उभारला जातो का? सह्याद्री बॉईज कडून मात्र क्षेत्ररक्षण जबरदस्त लावलं जात आहे, चांगलं सजवलं जात आहे आणि एक टाईट फिल्डिंग त्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहतोय. पप्प्या, या 3 धावा असणार आहेत. अशी चूक पप्प्याकडून होणं गरजेचं नव्हतं, पण इथं मात्र तसं घडतंय आणि 3 धावांनिशी संघाची धावसंख्या 12 धावा झाल्या. आपल्या केंद्र शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय पवार सर या क्रीडांगणावर दाखल आहेत. विनंती असेल पवार सरांना आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचंय. ही स्पर्धा पाहण्यासाठी अनेक रसिक या ठिकाणी दर्दी रसिकांची आपण गर्दी पाहतोय. त्या सर्वांचंच KKPL लीगच्या दरम्यान 2025च्या दरम्यान सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. धावसंख्या होती ती 20. एक गड्याच्या मोबदल्यात आणि शंकर मात्र धुवाधार फलंदाजीसाठी जाणला जातो, ज्याच्या बॅट मधून आकर्षक फटकेबाजी पाहतो. पण पंचांचा पुन्हा एकदा इशारा येतोय, हा चेंडू वाईड आहे. एक अवांतर धाव वाढणार. धावसंख्या होते 21. पुन्हा एकदा या वेळा मात्र मानलं पाहिजे, पुढे जाऊन चेंडू मारायचा आहे, पण चेंडू मात्र नीटचा शंकरला समजत नाहीये आणि इथं मात्र स्टंपिंग होतोय. तंबूचा रस्ता धरतोय तो शंकर. 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतोय. आता सार्थक झालाय ना, नवीन फलंदाज सार्थक. काय षटक फेकले मित्रांनो, अप्रतिम षटकाच्या जोरावरती. आता मात्र क्षेत्ररक्षण सुद्धा तेवढंच हे मात्र निश्चितच चेंडू पासून थोडासा खेळ आपण पाहिला, पण अशा प्रकारची क्षेत्ररक्षणाची षटक संपलं जाते. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय धावसंख्या होते 21. पहिल्या षटकामध्ये विनायकनं 9 धावा दिल्या आणि आता मात्र मयूरनं 12 धावा दिल्या. धावसंख्या होते ती 21. नवीन गोलंदाज येतोय जयेश लाड. एका बाजूला मित्रांनो जयेश लाड कबड्डी मध्ये एक मोठं नाव, दुसऱ्या बाजूला नितेश शिर्के
जो राधा गोविंद फाउंडेशन लीगच्या माध्यमातून आपण शिवस्वराज्याच्या लीग मधनं धुवाधार अशी विस्फोटक खेळी केली तो नितेश शिर्के आणि समोर मात्र विक्रांत प्रतिष्ठान या शिवस्वराज्य लीग मध्ये खेळलेला जयेश. दोन्हीही कबड्डीचे मोठे हिरो मोठे शिल्पकार आहेत कबड्डी क्षेत्रातले, पण आता मात्र क्रिकेटच्या पटलावर सुद्धा आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरण्यासाठी सज्ज. वाव काय जबरदस्त फटका आहे आणि या फटक्यावर नाव लिहिलंय चौकाराचं आणि या चौकारांची संघाची धाव संख्या होती ती 25. जयेश सारख्या महान गोलंदाजाला नितेश पण तेवढाच तरबेज आहे, चालाक आहे, चतुर आहे आणि या वेळेला मात्र वाईट चेंडू घोषित केलाय. बदल करून टाकलेला चेंडू, पण नितेश मात्र जाणतोय की समोर हे आव्हान आपण मोडीत काढणार आहे. जोरदार फटकेबाजी केली जाते, प्रत्येक चेंडूवरती प्रहार चढवला जातोय आणि या चेंडूवरती सुद्धा 4 धावा वसूल केल्या जात आहेत. धाव संख्या होती ती 30. लगातार चढता आले कारण विनायकनं 9 धावा दिले होते, त्यानंतर मयूरनं 12 धावा दिल्या. आता मात्र जयूवरती प्रहार केला जातोय, वाईट चेंडू घोषित केला जातोय. लगातार पद्धतीने फटकेबाजी वाढवली जाते, लाईन बिघडली जाते मित्रांनो. महत्वाचं नियंत्रण चेंडूवरचं जयूचं बिघडलं जाते. धाव संख्या होते ती 32 आणि पुन्हा एकदा वाईट चेंडू. किती लांब लचक षटक पेटतोय हा. मात्र धाव संख्या होते ती 33. नितेश शिर्के समोर आहे, याचं मात्र थोडस निश्चितच जयूवरती दबाव आहे. स्वतः संघमालक जयेश लाड सह्याद्री बॉईज या संघाकडून गोलंदाजीचं ओझं सांभाळताना, पण समोर मात्र नितेश शिर्के. मनावर कोणत्याही प्रकारचं दडपण नाहीये, प्रत्येक चेंडूवरती प्रहार केला जातो आणि त्याला साथ करतोय तो मैदानामध्ये नॉन स्ट्रायकरला असणारा सार्थक. धाव संख्या ती 33. हो या वेळेला मात्र थोडा विश्रांती घेतली, पण निश्चितच एक निर्धाव चेंडू, अप्रतिम पद्धतीचा चेंडू, बेहतरीन चेंडू. पुन्हा एकदा जबरदस्त चेंडू होता, पण मित्रांनो गचाळचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. 3 धावा वसूल केल्या जात आहेत घोषित क्षेत्राकडे. आता मात्र नितेशचा जोरदार प्रहार. धाव संख्या होते ती 40. अजूनही या षटकातील काही चेंडू फेकणं बाकी आहे. केवळ एक चेंडू फेकणं बाकी आहे. बघूया कसा सामना करतो तो नितेश. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने हा चेंडू लगावला जातोय. जोरदार फटकेबाजीच्या स्वरूपात 4 धावा मिळत आहेत आणि या षटकामध्ये तब्बल नितेश आणि सार्थक या जोडीनं धावा कुठल्या आहेत त्या 23. काय जबरदस्त पॉवरफुल बॅटिंग, कारण पहिल्या षटकामध्ये विनायक 9, त्यानंतर मयूर 12 आणि आता मात्र जयू अर्थात जयेश लाडला 23 धावा. कुठले एक धावांचा डोंगर उभा केलाय मित्रांनो. धाव संख्या आहे एक पप्प्या बॉलर दे राकेश. राकेश गोलंदाजीसाठी अंतिम आणि शेवटचं षटक फेकण्यासाठी. सार्थक सुंदर चेंडू आहे. पहिल्या चेंडूवरती गडी मात्र गारत होतोय. मोठा मोहरा निश्चितच या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जातोय. सार्थकच्या रूपानं पहिला बळी मिळतोय तो राकेश याला. धाव संख्या ती केवळ 44. 44. 3 गड्यांच्या मोबदल्यामध्ये 44 धाव संख्या धावफलकावर लावण्यात यश मिळतंय. पण लगातार पद्धतीनं आपण पाहतोय फटकेबाजी, कारण पहिल्या षटकात 9, दुसऱ्या षटकामध्ये या ठिकाणी 12 धावा दिल्या होत्या आणि तिसऱ्या षटकामध्ये जयूच्या जवळजवळ 23 ते 24 धावा. या 2 धावा बरोबर संघाची धावसंख्या होती 46. अर्धशतक साजर होण्यासाठी केवळ 4 धावांची गरज असताना हो पुन्हा एकदा राकेशच्या माध्यमातून एक जबरदस्त चेंडू. वाईट चेंडू घोषित केला पंचांनी. एक स्क्वेअर चेंडू, एक चेंडू जादा फेकावा लागणार आहे. धावसंख्या आहे ती केवळ 47. काय फटका मारलाय, पण या ठिकाणी धावचित करण्याची संधी होती. धावसंख्या होते ती 48.
खऱ्या अर्थानं धावावर अंकुश मिळवलाय तो राकेश यानं, कारण जयूनं मात्र खूप धावा दिल्या स्वतः संघमालक आणि आतापर्यंत 4च धावा खर्ची केल्यात. राकेशने किती किफायतशीर गोलंदाजी केली मित्रांनो, तिखट महाराज ज्याला संबोधलं जातं ना. आणि या वेळेला मात्र जोरदार चेंडू प्रहार करायचा आहे, जयूच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय. राकेशचं कौतुक आहे सह्याद्री बॉईज या संघाकडून. राकेश समोर नितेश, दुवादार फलंदाज. आता मात्र या ठिकाणी हो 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 काय पुन्हा एकदा फिल्डिंग केले, चांगलं क्षेत्ररक्षण केलंय, ताळमेळ बिघडतोय आणि एक मोठा मोहरा पुन्हा एकदा गारद होतोय. दरम्यान षटक संपतंय. 4थ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 49. जिंकण्यासाठी 50 धावांचं लक्ष आहे ते सह्याद्री बॉईज या संघासमोर. काय अनाउन्स करायचे बोल. गणेश लांगेकडून सामनावीर बेस्ट बॉलर बॅट्समॅनसाठी आणि समीर चव्हाणकडून 8 संघासाठी क्षेत्ररक्षण पहिलवलं जाते ते बागसाई होडेवाडी या संघाकडून. अष्टपैलू खेळाडूंचा भरणा असलेला हा संघ आहे मित्रांनो. सह्याद्री बॉईज तितकाच प्रतिकार करणारा संघ आहे. सलामीवीर या ठिकाणी मैदानामध्ये दाखल होताना पाहतोय आपण, क्रीडांगणावर दाखल होताना पाहतोय. जयेश लाड स्ट्राईक साठी आणि नॉन स्ट्राईकवर असणारे तो गौरव थेराडे. एकदा का जयेशनं सुरुवातीपासून हल्ला चढवला, आक्रमण केलं जर गोलंदाजावर, तर मात्र सामना आपल्या बाजूने वळवण्याचं निश्चितच या ठिकाणी प्रयत्न असणार आहे. स्वतः संघ मालक ओनर, वा काय फटका मारला मित्रांनो. पहिल्या फटक्यापासूनच दाखवून दिलंय, साबित केलं की आम्ही सुद्धा या सामन्यामध्ये निश्चित कमबॅक करणार आहोत. आणि या वेळेला वाईट चेंडू बंटीवरती येतोय दबाव आणि मात्र फलंदाजीमधून जो दाखवतोय प्रभाव असा जयेश लाड. पहिलं षटक चालू असताना 7 धावा, जशाच तसं चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. आता मात्र मोठा फटका मारतोय आणि या फटक्यावर किती 2 धावा वसूल केल्या जात आहे. बंटीकडून पुन्हा एकदा वाईट चेंडू, लाईन बिघडली जाते, कारण पहिला जर आपण प्रहार केला, पहिल्या चेंडूपासून जर आतषबाजी केली, पुन्हा एकदा बंटीच्या माध्यमातून आणि या वेळेला 2 क्षेत्ररक्षकांचा चकवून चेंडू जातोय सीमा पार. या 4 धावांची संघाची धावसंख्या होती ती 14. काय अप्रतिम गोलंदाजी आणि तेवढ्याच गोलंदाजीवर चांगले फटकेबाजी करतोय, पण या वेळेला मात्र 1 धाव रोखू शकत नाही. चोरटी धाव ज्याला म्हटलं जातं. ताळमेळ दोन्ही गाड्यांमधला अप्रतिम आहे आणि धावसंख्या होतीये ती 15. आपण जर वाघसाई होडेवाडीचा विचार केला तर नितेश आणि बंटी होडेच्या माध्यमातून 9 धावा केवळ पहिल्या षटकामध्ये लावल्या होत्या, पण इथं मात्र थोडासा बदल होतोय. आतषबाजी केली जाते आणि आता मात्र फलंदाजीसाठी आहे गौरव तेराडेचा फटका खरंच गौरवशाली आहे. अप्रतिम आपल्या क्रीडांगणाचा फायदा उचलतोय आणि प्रीमियर लीग मध्ये 2025 मध्ये आकर्षक पारीला सजावट देताना, आकार देताना लगातार चौका. धावसंख्या होते ती 23. 18 चेंडू मध्ये 27 धावांची गरज आहे. आता मात्र जेऊला वाटलं असेल मी तिसऱ्या षटकामध्ये 23 धावा दिल्या, पण इथं मात्र 23 धावा वसूल केल्या जात आहेत, कुठल्या जात आहेत दोघांमार्फत. बिनबाद 23. मोठा फटक्याचा मारण्याच्या नादामध्ये जयू मात्र या ठिकाणी बाद होतोय आणि आता विनायक त्याची जागा घेण्यासाठी येतोय. थोडं थांबायला पाहिजे होतं खरं म्हटलं तर, कारण आवाक्यात असणारा असा स्कोर, पण जयू बाद झाल्यानंतर आता मात्र येतोय तो त्याची जागा घेण्यासाठी विनायक. धावसंख्या ती आतापर्यंत स्थिर 23.
हो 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 खराब क्षेत्ररक्षण सत्यवान धाडवेंकडून अशी अपेक्षा नव्हती मित्रांनो. नितेश थोडासा नाराज आहे कारण नितेशला अपेक्षा नव्हती. हा चेंडू अडवला जायला पाहिजे होता. नितेश दुसरं षटक फेकण्यासाठी सज्ज आहे. काय फटका मारतोय समय सूचकता दाखवतोय. एकच ना या 2 धावा वसूल केल्या जात आहेत. या 2 धावेनिशी संघाची धावसंख्या होती. आता मात्र अप्रतिम फटका आहे आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आपण या ठिकाणी पाहतोय. वाव आता मात्र एक जबरदस्त चेंडू अपील केलं जात आहे. पंच म्हणून कामगिरी करणारे आदरणीय दादू टाकळे असतील, विनय जगदाळे असतील आणि हा चेंडू वाईट केलाय घोषित. धावसंख्या होती ती जोरदार फटका मारायचा स्ट्रेट ड्राईव्ह. क्रिकेटच्या पटलावरचा समोर जाणारा फटका म्हणजे सुरक्षित फटका मानला जातो. आणि मित्रांनो या ठिकाणी धावसंख्या होती 34. 12 चेंडू मध्ये 16 धावांची गरज. ज्या विनायकनं पहिलं षटक किफायतशीर फेकलं होतं तो विनायक मात्र या ठिकाणी निश्चितच बॅटिंग करण्यासाठी पॉवरफुल हिटिंग करण्यासाठी येतोय. आणि आता मात्र स्ट्राईक साठी असणार आहे तो लोकल बॉय गौरव थेराडे, ज्याच्या माध्यमातून शंकरला हो शंकर सारखा एक चांगला अष्टपैलू गुणवान खेळाडू सुद्धा या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारची गोलंदाजी करताना पाहतोय. हो या वेळेला मात्र पुन्हा एकदा शंकरने जर विकेट काढला ना तर माझ्याकडून 101 बापू टाकले. या ठिकाणी शंकर याच्यासाठी बक्षीस जाहीर होत आहे. 9 चेंडू घोषित केलंय. जर शंकरनं विकेट काढली तर बापूदादा टाकळे यांच्याकडून 100 रुपयाचं बहारदार बक्षीस जाहीर होत आहे. शंकर आव्हान स्वीकारतो का पाहायचंय मित्रांनो. एरवी गाडी जोरदार जाताना पण आता मात्र एक बदल करून टाकलेला हा चेंडू जोरदार प्रहार केला जातोय. आणि या वेळेला मात्र गौरवच्या बॅट मधून आकर्षक चौकारांची संघाची धावसंख्या होती 43. जिंकण्यासाठी केवळ 7 धावांची गरज. शंकर 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. पण मित्रांनो या वेळेला मात्र वाईट चेंडू पुन्हा एकदा घोषित केलाय. लांब लचक षटक फेकलं जाते. या सामन्याचा निकाल आपल्या बाजूने ओढण्याचं काम केलं जातंय सह्याद्री बॉईज यांच्याकडून. आता मात्र क्षेत्ररक्षण काय जबरदस्त झालंय मित्रांनो. पुन्हा एकदा चेंडू असून या ठिकाणी अडवला जातोय राकेश टाकळेच्या माध्यमातून. राकेश आज जबरदस्त क्षेत्ररक्षण करताना मित्रांनो त्याच्या बाजूने चेंडू गेला की तो चेंडू अडवलाच जाणार यात शंका नाहीये. आता मात्र फटका अप्रतिम आहे. शंकरनं पण मनावर घेतलंय आणि जाता जाता 3 चेंडूवर जबरदस्त या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण. 6 चेंडूवर 6 धावांची गरज. यापेक्षा जबरदस्त सामना, यापेक्षा रोमहर्षक सामना, काटेकी टक्कर ज्याला म्हटलं जातं तशा प्रकारचा सामना या ठिकाणी या क्रीडांगणावर, ऐतिहासिक क्रीडांगण ज्याला म्हटलं जातं, कारण या क्रीडांगणाने बरेच मोठे विश्वविक्रम केलेले आहेत, बरेच मोठे पराक्रम पाहिलेले आहेत. अशा या क्रीडांगणावर अप्रतिम सामना वाघजाई होडेवाडी वर्सेस सह्याद्री बॉईज असा रंगतदार सामना या ठिकाणी संपन्न होताना कुठे या ठिकाणी आदरणीय शेखर सरांच्या होर्डिंग खाली असणाऱ्या क्रिकेट चाहत्यांना विनंती, आपण लाईटच्या खांबापासून थोडंसं दूर थांबायचंय. ओमकार खैर त्या बाजूला असलेल्या खेळाडूंना आपण थोडंसं लांब करायचंय. धन्यवाद. सार्थक गोलंदाजीसाठी आहे आणि या वेळेला मात्र फटका जबरदस्त असणार आहे आणि या फटक्यावरती किती 2 धावा. सार्थक आणि 9 चेंडू घोषित केलाय पंचांनी. धावसंख्या 3 धावांनी वाढते. जिंकण्यासाठी केवळ 1 धावेची गरज. काय चेंडू वळवला जातोय पण या वेळेला मात्र घोडशी जिंकण्यासाठी 4 चेंडू मध्ये 1 धावाची गरज. आता मात्र हो किती सुंदर क्षेत्ररक्षण लावलं होतं पण विनायकनं मात्र मनावरचा दबाव काढून टाकला आणि एक सणसणीत चौकारांशी आपल्या संघाला, सह्याद्री बॉईज या संघाला विजय खेचून देण्याचं काम केलं. पुढील सामना या ठिकाणी संपन्न होतोय. चालू सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा किताब जातोय विनायक याला. विनायकला विनंती असेल आपण
आदरणीय पवार गुरुजी यांच्या